हॅलो नमस्कार राम राम आदाब अस्सलाम वालेकुम. तुफान आलयामध्ये सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. सर्वप्रथम सर्वांना दीपावलीच्या लखलखीत शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्यासाठी, तुमच्या संपूर्ण कुटुंबियांसाठी, तुमच्या गटासाठी, तुमच्या गावासाठी, या महाराष्ट्रासाठी, या देशासाठी प्रेमाची, आनंदाची आणि भरभराटीची जावो हीच सदिच्छा. दोस्तो, सत्यमेव जयते फार्मर कप म्हणजे काय तर गट शेतीची स्पर्धा. आणि गट म्हणजे काय तर माणसं. माणसं वेगवेगळ्या ढंगाची, रंगाची, वेगवेगळ्या बोलीची, विचारांची, ही अशी वेगवेगळी माणसं जेव्हा सगळे भेद बाजूला सारून एका ध्येयासाठी एकत्र येतात तेव्हा बनतो एक आदर्श शेतकरी गट. प्रत्येक गटाच्या बांधणीची एक कहाणी असतेच. चला तर आजच्या भागात आपण अशा कहाण्या पाहूया. सर्वप्रथम भेटूया एका खास गटाला आणि जाणून घेऊया त्यांच्या गटाच्या निर्मितीमागची ऐतिहासिक आणि अभूतपूर्व अशी कहाणी. मंगरुळपीर तालुक्यातील नांदखेडा गावातील सुशील भाऊंच्या मनात एक विचार बऱ्याच दिवसांपासून घोळत होता. माझ्या मनामध्ये ही संकल्पना होती बऱ्याच दिवसापासून की माझ्या गावामध्ये विविध जाती धर्माचे लोक राहतात, त्यांना एकत्र करायचं. अशातच सुशील भाऊ फार्मर कपच्या ट्रेनिंगसाठी गेले आणि आपल्या मनातला विचार प्रत्यक्षात उतरवण्याची संधी त्यांना गटशेतीत दिसली. आणि मला एक आनंद झाला की या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण गावासाठी, गावातील शेतकऱ्यासाठी आपण काहीतरी करू शकतो. मग काय, सुशील भाऊ लागलीच कामाला लागले. मी गावातील शेतकऱ्यांना सतत त्यांच्या संपर्कात असायचो. सतत कुठेही जरी भेटले, दुकानावर, चौकात, की मी त्यांना सांगायचो की आपल्याला शेतकरी गट तयार करायचा आहे आणि त्या शेतकरी गटामध्ये वेगवेगळ्या समाजाचे लोक असले पाहिजेत. पण गटबांधणीचं काम काही सोपं नव्हतं. कुणी म्हणायचं हो नंतर सांगू, कोणी म्हणायचं हो विचार करून सांगतो. सुशील भाऊंनी मात्र अजिबात हार मानली नाही. मन एक आठवले की रोम इज नॉट बिल्ट इन अ डे, म्हणजे एका दिवसात आपण रोमची निर्मिती करू शकत नाही. तर म्हणून मी माझं ध्येय सोडलं नाही. प्रत्येक समाजाच्या लोकांपर्यंत पोहोचून मोठ्या पोटतिडकीने सुशील भाऊ आपला विचार मांडू लागले आणि हळूहळू त्यांच्या भावना लोकांपर्यंत पोहोचू लागल्या. त्यांनी सांगितलं की सर्व जाती धर्माचे लोक या गटात घेऊ लागलो आपण, तर तुमच्या समाजातून कोणीतरी पाहिजे, तर तुम्ही या गटात सामील झालंच पाहिजे. सुशील भाऊन ते बोलून दाखवलं. म्हणे माझा 100% विश्वास आहे की गजभाऊ हे तुम्हाला करावंच लागते आणि तुम्ही करसालच. त्यांनी मला ते क्लिप वगैरे दाखवले, सर्व सांगितलं आणि थोडंसं मीटिंगामध्ये बोलून मला तुम्ही सांगितलं, तर मलाही त्याची जराशी आवड निर्माण झाली. त्यांनी मला फोन केला की तुम्ही या गटामध्ये या. आपल्या गटामध्ये विविध जाती धर्माचे लोक आपल्याला एकत्र करायचे आहेत आणि आपल्याला या गटामार्फत एक चांगला संदेश द्यायचा आहे. या गटाबद्दल सुशील भाऊने सांगितलं, त्याच्याबद्दल गजानन भाऊने सांगितलं की असं असं आहे, तू याच्यात कर. याच्यात काही असं काही संघटनेचं नाही आहे, गटाचं नाही आहे, की समजा कोणत्या इलेक्शन पार्टीचं नाही आहे, तर तू येऊ शकतं याच्यामध्ये. मी म्हटलं मग काही हरकत नाही, मी त्याच्यात येऊ शकतो. मग पाहता पाहता एका ध्येयासाठी वेगवेगळ्या समाजाची, जाती धर्माची लोक एकवटली आणि तयार झाला एक अभूतपूर्व असा शेतकरी गट. मला खरोखर एवढा आनंद झाला की माझी जी काही संकल्पना होती त्या दिवशी ती संकल्पना पूर्ण झाली. आता वेळ आली होती या गटाचं नामकरण करण्याची. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या मावळ्यांना एकत्र करून त्यांची मोठ बांधली आणि या देशात स्वराज्य निर्माण केलं. मग आम्ही सामूहिकरित्या आमच्या गटाला स्वराज्य शेतकरी गट असं नाव दिलं. शेतीच्या कामासोबतच मानवतेची, बंधुभावाची भावना अख्ख्या गावात बळकट करण्यासाठी स्वराज्य शेतकरी गट आज झटत आहे. विविधतेत एकता हा मेसेज आपण देण्याचा प्रयत्न केला. ते कोण्याही समाजाचा असो, मग त्या समाजाचं घर एक असो तरी त्या समाजातल्या समाजसुधारकाचा कार्यक्रम किंवा त्यांचा एखादा सण असेल त्याला सेलिब्रेशन करणं हे गटानं प्रामुख्यानं समोर ठेवलं. सर्व एका ठिकाणी एका कुटुंबाप्रमाणे हे काम करत आहेत आणि कुठं काही आनंद असेल, कुठं काही सण असेल, उत्सव असेल, तर हे प्रत्येक ठिकाणी मानवतेचं दर्शन त्या सणातून, उत्सवातून दाखवून देतात. आज स्वराज्य शेतकरी गटाने महाराष्ट्र नव्हे, देश नव्हे तर अख्ख्या जगासमोर एक आदर्श मांडलाय. वा वा वा, म्हणजे खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. आपल्या साने गुरुजींच्या या ओळीप्रमाणे ही माणसं म्हणजे फक्त प्रेम, प्रेम आणि प्रेमच. या माणसांना आणि त्यांच्यात वसणाऱ्या माणुसकीला माझे शतशः नमन किंवा उराउरी भेट. चला तर आता भेटूया आणखी एका खास गटाला आणि जाणून घेऊया त्यांच्या जन्माची कथा.
सिन्नरमधल्या आशापूर टेंभुरवाडी गावात काही महिन्यांपूर्वी उन्हाळ वारा भलत्याच दिशेने वाहत होता. गावातली एखादी व्यक्ती जरी समोरून चालली ना, त्याच्याबद्दल लगेच कुणीतरी काहीतरी बोलायचं, वाकडंच बोलायचं, त्याला असं टुचून बोललं समजा. आणि हाच वेळ आमचा असा कंटिन्यू निघून जायचा. याचा कुठं पाय अडवायचा, त्याचा कुठं अडवायचा, कोणाचे बोटं कुठं धरायचे, कुठं मोडायचे, हे आम्हाला चांगलं जमायचं. पण गावात टवाळक्या करणारी ही मंडळी फार्मर कपच्या प्रशिक्षणाला गेली आणि चमत्कारच घडला. ज्या वेळेस त्यांचं ट्रेनिंग पूर्ण झालं आणि ते माघारी यायचा प्रवास चालू होता, त्यावेळेस त्यांच्यात म्हणजे जबरदस्त बदल बघायला मिळाला. गाडीत बसल्यावर तिने पहिला आपला गट रजिस्टर केला. प्रशिक्षण घेतलं ना, तिथंच आम्हाला सर्व ऊर्जा तिथंच मिळाली आणि तिथूनच आम्ही तयार होऊनच आलो. येतानाच तयार होऊन आलो आम्ही. तवा गरम आहे, पोळी भाजायची हेच ठरवलं आणि मग हा गट आम्ही तयार केला. लागलीच शेतकरी गट तयार झाला आणि सगळा आळस झटकून ही मंडळी कामाला लागली. एका शेतकऱ्याची लागवड करायची होती. डायरेक्ट टीम शेतात गेली. शेतात गेल्यानंतर ते काम त्यांनी लिटरली 1 ते 1.5 तासात पूर्ण केलं. त्यांचा आत्मविश्वास प्रचंड वाढलेला होता. आणि मग तिथून पुढं कामाचा सपाटा सुरू झाला. दररोज सकाळी 8 वाजता ती शेतकरी कोणाच्या ना कोणाच्या वावरात असतात. मग हळूहळू ती सवय लागली आणि आमच्यातही परिवर्तन झालं का आम्ही जो सकाळचा वेळ जो गावात घालवायचा, तो वेळ न तिथं गावात न घालवता आम्ही मग सुरुवात जशी पहिल्या दिवशी केली तशीच शेवटपर्यंत करायची असं ठरलं. एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून काम केल्याने सर्वजण अंतर्बाह्य बदलून गेले. पहिलं शरीर जड होतं, चालताना दम लागायचा, हिंमत नव्हती, मनगटात दम नव्हता, आपण एखादं काम करू असं ध्येय नव्हतं. आता अंग दुखत होतं पूर्वी बसून बसून, आता अंग दुखत नाही ना. आता सराव झाल्यामुळं काय होतं, एनर्जी उत्पन्न तयार होते. सकाळी उठलं का असं वाटतं कुठंतरी काम केलं पाहिजे. सुरुवातीला आहे ना, साधारणतः मी घरचं जर काम करायला गेलो किंवा आमच्यातलं बरेचसे सदस्य आहे, घरच्यांनी सांगितलं ना हे काम करायचं आहे, तर तिथं 10 वेळा सांगायचं नाही बाबा माझं कंबर दुखतं आहे, कोण म्हणायचं माझं पाठ दुखत आहे, कोण म्हणतं माझा मणक्यातच गॅप पडेल आहे. घरच्यांना हेच उत्तरं द्यायचं. पण आता इथं कोणाचा मणकाही जात नाही आणि कोणाचं कंबरही दुखत नाही. आणि घरचे पण म्हणायला लागले का तुमच्यामध्ये काहीतरी वेगळंच झाले, तुम्हाला काही कुणी केलंय का काय. आशापूर टेंभुरवाडी गावातल्या उन्हाळ वाऱ्याला आता दिशा मिळाली आहे. या वाऱ्याचं तुफान व्हायला आता वेळ लागणार नाही. झबराट म्हणजे एकदम खंगरी. या गटाच्या सगळ्या खंद्या कार्यकर्त्यांना माझ्या खंडीवर शुभेच्छा. भावांनो, आता मार्ग गवसलाय बरं का. आता अजिबात मागं हटायचं नाही. आता पुढंच चालत राहायचं. आणि आता मी काय करतो, मी आपण जातो पुढं आणि तुम्हाला दाखवतो पुढची गोष्ट. खुलताबाद मधल्या दरे गावातल्या महिला यंदा फार्मर कप मध्ये उतरल्या आणि एक नवीनच शब्द त्यांच्या जीवनात आला. इर्जिक शब्द हा आम्हाला माहीतच नव्हता. हे काय इर्जिक, आम्हाला काही वेगळंच वाटलं होतं, असं आसन तसं आसन. पण ज्यावेळेस आम्ही माहिती झालं त्यावेळेस कळलं की इर्जिक आहे, सोबत कामं करायचे, पटलं, आम्हाला आवडलं. एकमेकींसोबत हसत खेळत काम करत मग सर्व महिला इर्जिकच्या रंगात रंगून गेल्या. पण अशातच इर्जिक करतेवेळी एके दिवशी गटातील एक सदस्य सुनीताताई या अगदीच अबोल झाल्या होत्या. ती त्या दिवशी जरा जास्तच इमोशनल होती. आम्ही सगळे हसायचो, बोलायचो, मोकळं राहायचो, पण ती अशी नाराज राहायची आणि एकदम ती रडायला लागली. आपल्या नाजूक आर्थिक परिस्थितीची चिंता सुनीताताईंना सतावत होती. मला असं वाटायचं की आपल्याला कोणी सपोर्ट करणार नाही. एकटीच बसायचे, मी एकटीच घरात रडत बसायची. म्हणजे मलाही घरचं टेन्शन राहायचं ना. घरी आपल्याला कमवतो कोणीच नव्हतं ना दुसरं. घरचं माणूस आणि मीच कमवणार. 200 रुपये रोजानं आणि 300 रुपये रोजानं काय होतं, मग त्याच्यामध्ये होत नव्हतं ना काही ॲडजस्ट. सुनीताताईंच्या दुःखाने सगळा गटच हळवा झाला. हे दुःख कसं हलकं करता येईल यावर मग चर्चा होऊ लागली. आमचे बी डोळे भरून आले. 14 महिला एकत्र आलो, मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये आम्ही निर्णय घेतला तिच्यामध्ये हुनर काय आहे, तिच्यामध्ये कला काय आहे ती शोधायची. मग आमच्यातले 2-3 जणी आता गल्लीतल्या असल्यामुळे त्या म्हणल्या ती ब्लाऊज शिवती म्हणे, तिच्या माहेरी ती शिकलेली आहे, तिचे ब्लाऊज ती स्वतः शिवती. त्यांच्यामध्ये एक कला होती, सर्जनशीलता होती की काहीतरी कशाला तरी काहीतरी जोडून त्या नवीन काहीतरी करायच्या. ही बाब गटाने लक्षात घेतली आणि लागलीच एक निर्णय घेतला. आम्ही विचार केला ह्या ब्लाऊज छान शिवते ना, तर आपण काय करू, सर्व महिला आहे ना तर त्यांना एक शिलाई मशीन घेऊन देऊ. हजार रुपये जमा केले आणि
त्यांना 8,000ची मशीन घेऊन दिली. फक्त मशीन देऊन या महिला थांबल्या नाहीत. मग आम्ही काय केलं, स्वतः आमचे ब्लाऊज तिच्याकडे शिवायला टाकले, तिची मार्केटिंग केली. ही ब्लाऊज छान शिवती, हिला सांग तिला सांग. आणि आज तिच्याकडे एवढे ब्लाऊज आहे, महिना 15 दिवस जरी ब्लाऊज नाही आले तरी तिला पुरतील, तिच्याकडे एवढे ब्लाऊज आहे. माझं खूप मस्त काम चालू आहे आता. लयच धन्यवाद झाले त्यांच्यावाले माझ्यासाठी इतकं केलं तर. गटाच्या आधारामुळे आज सुनीताताईंचं टेन्शन अगदी पार दूर पळून गेलंय. तिच्या चेहऱ्यावर स्माईलच वेगळी आहे. जबरदस्त. म्हणजे काय तर एकदा का मनामनांची पक्की शिलाई झाली की कुणाचंच आयुष्य उसवत नाही. आणि उसवलंच जरासं तरी रफू करायला 1 नाही 2 नाही तर 10 हात पुढे येतात. ह्याला म्हणतात शेतकरी गट. मजा आली ना? घेऊया एक छोटीशी विश्रांती. असा गेलो असा परत आलो. गटाने राणीताईंना आणखी एक सरप्राईज दिलं, ते म्हणजे डोहाळे जेवण. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्ही पाहताय तुफान आलाया. दोस्तो, जेव्हा एक गट तयार होतो तेव्हा तो फक्त शेतीपुरता मर्यादित राहत नाही, जगण्याच्या प्रत्येक अंगाला तो स्पर्श करतो. आता हेच बघा ना, जेव्हा एखादी स्त्री महिला गरोदर असते तेव्हा तिच्या माहेरच्यांना, सासरच्यांना, नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना, सगळ्यांना तिची काळजीच वाटत असते. आता अशा सगळ्या गोतावळ्यात शेतकरी गटही सामील झालाय. पण यात गट नक्की काय करतोय पाहूया. खुलताबादमधल्या विराम गावात यंदा राणीताईंच्या पुढाकाराने तयार झाला शिवसंगमेश्वर महिला कापूस गट. राणीताईंनी गट तयार केला आणि गटाच्या कामात त्या इतक्या रमल्या की गरोदर असूनही प्रत्येक गोष्टीत त्या मोठ्या हिरिरीने न चुकता सहभागी होत होत्या. शिवार पेरीला पण ती आली, बीज प्रक्रिया केली त्याला पण ती आली, उगम क्षमता केली त्याला पण ती आली. त्याच्यानंतर लागवडीला त्यावेळेस तिला 3-4 महिना होता, मग ती लागवडीला पण येऊ लागली. पण लागवडीला आल्याच्या नंतर थोडा थकवा वाढू लागला. एकीकडे पोटातल्या बाळाची उत्सुकता आणि दुसरीकडे गटाच्या कामाची चिंता, अशा मनस्थितीत राणीताई होत्या. मला असं वाटायचं माझं कर्तव्य आहे, माझं काम आहे, माझी ड्युटी आहे. मग यामुळे मी सुरुवातीला कोणालाच काही म्हणले नाही, घरी पण सांगितलं नाही, बायकांना पण सांगितलं नाही. इकडे राणीताईंच्या सासूबाईंना आणि घरच्यांना मात्र त्यांची खूप काळजी वाटत होती. तिला समजून सांगितलं, बा तू आता प्रेग्नेंट आहे, तू काही जाऊ नको आता, सध्या तू तुझी जीवाची काळजी घे. आम्ही तिला तकलीफ होईल म्हणून नाही म्हणत होतो आम्ही. मग घरी राहूनच राणीताई गटाचं जमेल तेवढं काम पाहू लागल्या. तिकडे गटातील इतर सदस्यांनी गटाच्या कामाची धुरा समर्थपणे सांभाळली. इर्जिकच्या कामात खंड पडू दिला नाही. आणि अशातच राणीताईंच्या शेतात निंदणीची वेळ आली. तणकट खूपच वाढलं होतं आणि मजूर कुठंच भेटेना. 8 दिवसापासून हिंडत होते मी गल्ल्याना. समजा ह्या महिलाला म्हणते चाला, त्या महिलाला म्हणते चाला, ही म्हणते माझं निंदाचं, ती म्हणते माझं निंदाचं, महिलाच भेटत नव्हत्या. राणीताई आणि त्यांच्या सासूबाई चिंतेत होत्या. पण गंमत ही होती की त्यांच्या नकळत त्यांच्या शेतात काम मात्र सुरू होतं. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा त्या शेतात गेल्या तेव्हा एक आगळंच दृश्य त्यांनी पाहिलं. शेतात जाऊन बघतो तर सगळं तण म्हणजे चेक झालेलं होतं. आम्हाला दोघीला पण आश्चर्यचकित वाटलं, अरे हे असं कसं झालं, आपल्याला तर काही माहीतच नाही. बायका पण आपण लावले नाही, मजूर लावले नाही, मग असं गेलं कोणी. गवत नाही काही नाही, त्यांना गवत पण जमा करून टाकलं. आम्हाला म्हणजे काम करायचं कामच नाही. या चमत्कारामागे होता राणीताईंचा गट. सासू म्हणते आता बाई हे कोणा केलं काम, मग सून सांगते की हे बघा ह्या माझ्या मैत्रिणी, माझ्या बहिणी यांनी हे गटातलं काम केलं. गटाने दाखवलेल्या या आपुलकीच्या भावनेने सासूबाई इतक्या गहिवरून गेल्या की आपल्या सुनेच्या जागी स्वतः गटासोबत काम करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. माझ्या सासूबाई स्वतः म्हटल्या, तू जात नाहीये, त्यांनी आपल्या शेतातलं काम करून दिलं, मी रोज त्यांच्यासोबत जाजे ना. आता राणीताई घरी राहायच्या आणि सासूबाई आमच्या सोबत मळ्यात राहायच्या. सासूबाई सोबत आम्हाला खूप आनंद यायचा काम करायला. सासूबाईंची चिंता तर मिटलीच, शिवाय त्यांच्या आनंदालाही उधाण आलं. फ्रेश वाटतं लगे, एकदम एकमेकीला हसतो बोलतो आम्ही. खूप एकत्र कुटुंब आल्यासारखं वाटतं. गटाने राणीताईंना आणखी एक सरप्राईज दिलं, ते म्हणजे डोहाळे जेवण. राणीताईला आपल्या बाळ होणार आहे, मग कोणी काय घेणार आहे, कोणी काय घेणार आहे, आणि खूप आम्हाला उत्सुकता आहे सर, कधी बाळ नवीन बाळ कधी येतं, पाण्याची
एकमेकांमध्ये या महिलांना आपल्या सखी, मैत्रिणी, बहिणीच नव्हे तर अख्खं माहेरच भेटलंय. गट बनवला तेव्हापासून आम्ही आमच्या नातेवाईकाला सुद्धा विसरलो. इतकं प्रेम जडलं आमचं सगळ्यांचं. तर आम्ही एकमेकीला एक दिवस कधी भेटलो नाही तर आम्हाला बिलकुल करमत नाही. क्या बात आहे. सासूबाईंनी आधी विरोध केला कारण राणीताईंची काळजी होती त्यांना, पण मग सासूबाई स्वतः आल्या. अशी पाहिजे सासू. आहा, म्हणजे बघा ना किती नशीबवान असेल ना राणीताईचं बाळसुद्धा. त्या बाळाला ही अशी आजी भेटेल, ही अशी आई आहे आणि एक नाही दोन नाही तर इतक्या सगळ्या जीवापाड प्रेम करणाऱ्या मावश्या भेटतील. राणीताईचं बाळणपण अगदी सुखरूप पार पडू दे ही शुभेच्छा. आता पाहूया फार्मर कपच्या झटपट बातम्या. जळगाव येथे भरवण्यात आलेल्या ॲग्रो वर्ल्ड कृषी प्रदर्शनाअंतर्गत शाश्वत शेती तसंच जल आणि मृदसंधारणाच्या उत्कृष्ट कामासाठी अमळनेरमधल्या गुरुमाऊली शेतकरी गट, बळीराजा शेतकरी गट, राजे शेतकरी गट, रेणुका माता शेतकरी गट तसंच जामनेरमधला संत गजानन महाराज शेतकरी गट या फार्मर कपमध्ये सहभागी गटांना राज्यस्तरीय पुरस्कारानं गौरवण्यात आलं. से ट्रीज या संस्थेच्या मदतीने वरुड तालुक्यात सावंगा या गावी आयोजित वृक्षारोपणाच्या कार्यक्रमात ग्रामस्थ, महाविद्यालयीन आणि शाळेचे विद्यार्थी तसेच स्वयंसेवक यांनी मिळून 68 देशी प्रजातींच्या तब्बल 8,000 रोपांची मियावाकी पद्धतीनं लागवड केली. सध्या पाणी फाउंडेशनचे माझा गट माझी भरारी हे प्रशिक्षण महाराष्ट्राच्या 39 तालुक्यांमध्ये धूमधडाक्यात सुरू आहे. 320 शेतकरी गटांच्या जवळजवळ 8,000 शेतकऱ्यांनी हे प्रशिक्षण घेतलं. विशेष म्हणजे या प्रशिक्षणाला महिलांनी उदंड प्रतिसाद दिलाय. यात निम्म्याहून अधिक या महिला शेतकरी आहेत. सध्या अनेक शेतात कापणी आणि मळणी सुरू आहे. अनेक शेतकरी पिकांचे अवशेष जाळून टाकतात, परंतु नगर तालुक्यातील राम रहीम शेतकरी गट आणि बार्शी टाकळी तालुक्यातील शेतमाऊली महिला शेतकरी गट यांनी अवशेष न जाळता ते रोटावेटरच्या साहाय्याने मातीत मिसळले. असं केल्याने प्रदूषण तर कमी होतच, शिवाय मातीच्या आरोग्यातही सुधारणा होते. सह्याद्री फार्म्स या भारतातील सर्वात मोठ्या फार्मर प्रोड्युसर कंपनीचे संस्थापक अध्यक्ष व शेतकऱ्यांचं प्रेरणास्त्रोत असणाऱ्या श्री विलास शिंदे यांनी मंगरुळपीर इथल्या शेतकरी गटांना खास भेट दिली. गटातील प्रत्येक शेतकऱ्याला समृद्धीच्या दिशेने प्रवास करण्यासाठी त्यांनी प्रोत्साहित केलं. जबरदस्त दोस्तो, आजच्या भागात इथेच थांबूया. लवकरच भेटूया पुढच्या भागात अनेक नव्या अफलातून गोष्टी घेऊन. तोपर्यंत सर्वांना दिवाळीच्या पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा. सुखी राहा, आनंदी राहा, सुरक्षित राहा आणि फक्त प्रेम करा, म्हणजे मग प्रेमाचं तुफान आलया.